कशा आहात? मस्त मजेत ना? मस्त असायलाच हवं. मी सीमा आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आता आपण करणार आहोत ब्रेड ऑमलेट. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे हे मीडियम साईजचे 3 कांदे कट करून घेतलेले आहेत. हा मोठा एक टोमॅटो कट केलेला आहे, कोथिंबीर आणि हे लसूण आणि हिरवी मिरची आहे, हे बारीक ग्राइंड केलेलं आहे. आणि आपण एक अंड फोडून घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहे आणि थोडीशी लाल चटणी टाकून घेणार आहे. चांगले मिक्स करून घेऊया. त्यामध्ये थोडा टोमॅटो, थोडा कांदा, कोथिंबीर टाकलेली आहे. ते आता तवा गरम करून घेतलेला आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे, त्यावरील अंड्याची स्लाइस टाकलेली आहे. ठेवून घ्यायचं. दुसऱ्या साईडला आता आपण ह्या दुसऱ्या साईडनं ह्या पोळी शेकून घेणार आहोत अंड्याची. पहिल्यांदाच टाकलेलं आहे. वरतून थोडंसं तेल टाकून घेऊया, किंवा आपण इथे बटर भी टाकू शकतो. आता आपलं हे तयार झालेलं आहे. आता हे आपले तयार झाले आहे ब्रेड ऑमलेट. तर तुम्हाला हे कसे वाटले हे मला नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला आपली ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय.